दादा गाडी काढा, अलाउड नाही ब्रिजवरती, थोडीशी अक्कल वापरा. तुमचा अस्त होईल इथे तो सूर्यास्ताचा आनंद घेता घेता. मूर्खपणाचा कळस. दादा गाडी काढा, अलाउड नाही ब्रिजवरती, आत्ता काढा गाडा. एखादा ॲक्सिडेंट झाला ना तुम्ही सगळे जाल, ही जागा नाही आहे. थोडीशी अक्कल वापरा. MH03 BY 9276. मूर्ख साले काय कुठून कुठून येतात ना मला तेच कळत नाही. लहान मुलांना घेऊन बसलेत मस्तपैकी, जसं काय गार्डनमध्येच बसलेत. दोन दोन माणसं आहेत असं पण नाही, एकाला पण अक्कल नाही त्यातल्या. थँक्यू बोलतायत. बरं मला एक कळत नाही की आता तुम्ही काय काल परवा रिक्षा घेतली नसेल आणि तुम्हाला माहीत नाही ट्रॅफिक रुल्स अँड ऑल, असं पण आहे तुमच्या वयोमानानुसार. नाही म्हटलं तरी 10-15 वर्ष तुम्ही गेल्या रिक्षा ट्रॅव्हल करत असाल, रिक्षा चालवत असाल, पण तुम्हाला एवढं पण कळत नाही की एखाद्या ब्रिजवरती, ते पण वाशीसारख्या रहदारीवाल्या ब्रिजवरती तुम्ही रिक्षा थांबवता, त्याच्यामुळे एखादं ॲक्सिडेंट होऊ शकतं, मेजर ॲक्सिडेंट होऊ शकतं, ज्याच्यामध्ये कोणाचा तरी जीव पण जाऊ शकतो. कोणत्याही ब्रिजवरती एखादी गाडी थांबवणं आणि ते पण तुम्हाला काय करायचं आहे, तर फॅमिलीसमोर मुलाबाळांसोबत तुम्हाला सूर्यास्ताचा आनंद घ्यायचा आहे. अरे तुम्हाला का ही एकटीच एकच जागा भेटली सूर्यास्ताचा आनंद घेण्यासाठी? अरे तुमचा अस्त होईल इथे तो सूर्यास्ताचा आनंद घेता घेता, त्याचं काय? एखादी मोठी गाडी आली, डायरेक्ट चढवली तुमच्या रिक्षावरती, तुमच्या अंगावरती डिवायडरवरनं, तर काय कराल? मूर्खपणाचा कळस, मूर्खपणाचा कळस याला फक्त म्हणू मी म्हणू शकतो. जातो जातो बोलतो थोड्या वेळात. अरे तू म्हटलं आत्ता निघ, नसता निघाला ना पोलिसांना फोन केला असता. काय इच्छी कटकड्यांच्या. चला कमेंट करून सांगा मला तुमचं काय मत आहे या व्हिडिओ क्लिपवरती. तुम्हाला काय संदेश द्यायचा या रिक्षावाल्याला किंवा अजून अशा दुसरे असतील छपरीस आले, त्यांना तुम्हाला काय सांगायचं ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नाही आवडला तर सोडून द्या. फक्त आणि फक्त एवढंच करा. ड्राईव्ह सेफ. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाय बाय.